मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम रेंगाळण्यासाठीची कारणं सोडवण्यात आली आहेत। त्यामुळे चौपदरीकरणाचं काम पूर्ण डिसेंबर 2025 पर्यंत होईल असा विश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलाय। दोन बाबी आहेत की एकतर पहिला टप्पा रखडला फणसपते इंदापूर, त्याच्यात वन खातं, कनाळा अभयारण्य याच्यामुळे थोडीशी दिरंगाई झाली। पहिल्या टप्प्यामध्ये डांबरीकरणाचं काम होतं, ठेकेदार बँकरप्ट झाला, त्याला आता निधी मिळाला, त्यातलं काम बऱ्यापैकी झालं। पण इंदापूर आणि माणगाव इथलं बायपासचं काम रखडलंय। तिथे पुढे थोडंसं टोळवेरचं काम आसपास काम थांबलंय, पण तिथून मात्र थेट काल मी आलो ते अगदी चिपळूणपर्यंत सगळ्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय। पुढचं काम राहिलेलं आहे। मी नाकारत नाही, रस्ता दीर्घकाळ रेंगाळला ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही। त्याच्यात दोन कारणं होते, एक वनजमीन, त्यानंतर भूसंपादनाच्या रक्कम याच्यात कमी अधिक जे काय झालं, काही नवीन निर्णय झाले त्याच्यामुळे सुद्धा थोडंसं काम आणलं गेलं। पण आता त्याच्यातील सगळे अडसर दूर झालेत। काही ठेकेदार हे सुद्धा काळ्या यादी टाकण्याच्या लायकीचे होते, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झालेली आहे। 2025 अखेर हा संबंध रस्ता म्हणजे आपल्या हद्दीपर्यंत ते पळसप्यापासून पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे आणि आमचा पाठपुरावा आहे। या मार्गामध्ये झाराप पासून अगदी परशुराम ते झाराप ह्याच पोर्शनमध्ये 7 टप्पे आहेत, एकूण 10 टप्प्यापैकी। पण दुर्दैवाची बाब आहे की आता आपणही त्यामध्ये लक्ष घालावं। इथे कार्यकारी अभियंत्याकडे ही जबाबदारी आहे। गेले 6 महिने त्या कार्यकारी अभियंत्याचं पद रिक्त झालेलं आहे, भरलेलं नाही आहे। तो घाडगे म्हणून मुंबईत बसतात, इथे येत नाहीत, पहिला विषय। आणि आरवली काटेवाकेला 4 कॉन्ट्रॅक्टर बदलून सुद्धा आजही काम गती घेत नाहीये। म्हणूनच यावेळेला अनेक वेळेला स्वतः गडकरी साहेबांनी उद्विग्न होऊन दिलगिरी व्यक्त केली। वस्तुस्थिती खरी आहे। आता कारण मीमांसा करायची झाली तर अनेक गोष्टीवरती करता येईल, पण आता प्रखर इच्छाशक्तीतून काम पूर्णत्वास नेणं, सामुदायिक जबाबदारी घेऊन आम्ही पाठपुरावा करू। राष्ट्रीय महामार्गाचं काम ज्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे त्या गतीने त्या ठिकाणी होत नसल्यामुळे त्या संदर्भातली सुद्धा स्पष्टपणाची नाराजगी व्यक्त केली। मी स्वतः गडकरी साहेबांची भेट त्या ठिकाणी घेणार आहे। प्रामुख्याने सावर्ड्याच्या फूडपासून ते अगदी निवडी फाट्यापर्यंतचा रस्ता जो मी काल रात्री सुद्धा प्रवास करून आलो, त्या रस्त्याचं काम ज्या गतीने होणं अपेक्षित आहे त्या गतीने सुरू असताना त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही। इतरही काही बाबी आहेत की ज्या बाबींच्याकडे मी सर्वांनीच म्हणून अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।